खूप साऱ्या आईवडिलांचा प्रश्न आहे की आमच्या बाळाला आता दात येत आहेत तर याला जुलाब आणि उलट्या होतात का? तर हा खूप मोठा गैरसमज आहे. यामागे मुख्य कारण म्हणजे काय आहे, तर बाळाच्या जेव्हा दात येतात तेव्हा हिरड्या सुजतात. त्या हिरड्या सुजल्यामुळे त्याच्या सलायव्हरी ग्लँडचं सिक्रेशन वाढते आणि लाळ वाढते. ती लाळ पोटात गेल्यानंतर आपल्या पोटाची मुवमेंट वाढून बाळाला शी होते. दुसरं मुख्य कारण म्हणजे काय आहे, तर बाळ जेव्हा दात येतात तेव्हा त्याच्या हिरड्या सुजतात आणि त्या सळसळ करायला लागतात. मग त्याला शांत करायला बाळ त्याचा हात तोंडात घालणे, त्याचे जे खेळणी आहेत ती तोंडात घालणे, यामुळे काय होते तर बाळाच्या ज्या खेळण्यावरचं इन्फेक्शन, हातावरचं इन्फेक्शन हे बाळाच्या पोटात जाऊन त्याला जुलाब होतात. तर त्यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर बाळाचे सगळ्यात पहिले हायजीन मेंटेन करायला पाहिजे. बाळाला रोज अंघोळ घालायला पाहिजे. नंतर आपण बाळाचे जे खेळणे आहेत ते रेग्युलरली क्लीन करायला पाहिजे. बाळाचा जो प्लेइंग एरिया आहे, जे बाळाची बेडशीट वगैरे आहे ती डेली चेंज झाली पाहिजे. आणि जे बाळाचं जे सू आणि शीचं कंटॅमिनेशन आहे ते त्या हाताशी झालेलं नाही पाहिजे, याची आपण काळजी घ्यायला पाहिजे.